आमची 29 तारखेला सावंतवाडी तालुक्यामध्ये विश्वास यात्रा आहे आणि या विश्वास यात्रेस सन्माननीय नारायणरावजी राणेसाहेब, सन्माननीय निलेशजी राणेसाहेब, सन्माननीय नितेशजी राणेसाहेब उपस्थित राहणार आहेत आणि याची सुरुवात पहिल्यांदा कोलगाव जिल्हा परिषदमधून होईल। सकाळी 10:30 वाजता पाटीदार समाज हॉलमध्ये ही सभा होईल। दुपारी 3:30 वाजता इन्सुली येथे ही सभा होईल आणि तिसरी सभा ही बांद्यात होईल संध्याकाळी 6 वाजता। तेव्हा सर्व कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी उपस्थित राहावे असे मी विनंती करत आहे। आणि दुसरा मुद्दा म्हणजे जे सावंतवाडी शहरात सन्माननीय केसरकर साहेबांनी जे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची घोषणा केली आहे ती खरोखरच एक सावंतवाडी तालुक्याला आनंद देणारी आहे। पण केसरकर साहेबांनी जी जागा दाखवली आणि त्यासाठी जी जागा सूचित केली ती आज न्यायप्रविष्ट आहे आणि त्याचे पुरावेसुद्धा हे माझ्याकडे आहे। ही जी जागा आहे तिच्या 2004 मध्ये निकाल लागला आहे की जी जागा आहे ही सन्माननीय राणी सरकारच्या राजघराण्याची आहे आणि इमारती खालची जागासुद्धा त्यांची आहे। आणि त्याच्यानंतर 2004च्या निकालानंतर ते परत हायकोर्टात गेले, समोरची पार्टी म्हणजे सरकार। त्याच्यामुळे ती आता तिकडे केस चालू आहे। तर केस चालू असताना आणि ही बाब न्यायप्रविष्ट असताना त्या जागेत मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल कसं उभारणार, तेव्हा जनतेच्या डोळ्यात धूळफेक न करता पहिल्यांदा आधी जागा शोधावी आणि त्याच्यानंतरच मी 1 वर्षात बांधणार। सन्माननीय पालकमंत्र्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही 10 वर्ष साधं तुम्ही तहसीलदार कार्यालय अजून होत नाही आहे, तुम्ही 1 वर्षात मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल उभारू शकता का? काय फक्त इलेक्शनकडे तुमच्या नजरा लागल्या आहेत आणि समोर निवडणुका डोळ्यासमोर आल्या आहेत म्हणून फक्त घोषणाबाजी करायची? आता या मतदारसंघातील जनता तुम्हाला चांगलं ओळखते आहे, त्याच्यामुळे तुमच्या त्या घोषणांना जनता फसणार नाही एवढंच मी सांगू इच्छितो। आमचा मल्टी स्पेशल हॉस्पिटल कोणत्याही प्रकारचा विरोध नाही आहे, पण त्या जागा दाखवत आहेत त्या न्यायप्रविष्ट असल्यामुळे तिथं हॉस्पिटल होणे माझ्या दृष्टीकोनातून अशक्य आहे। त्याच्यामुळे पहिल्यांदा जागा घ्यावी, नाही तर तो निधीसुद्धा परतून जाईल।